हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आय होप तुम्ही खूप छान आहात आणि चांगला स्टडी चाललाय. आपला लास्ट पार्ट होता प्रॅक्टिस सेट 1.1 जॉमेट्रीचा, जो होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला समजावलंय की फॉर्म्युलाज वगैरे कसे असतात. या पार्टमध्ये आपण फर्स्ट क्वेश्चन बघणार आहोत प्रॅक्टिस सेट 1.1 चा. या व्हिडिओज पासून ना मी तुम्हाला आत्तापासून जे मागचे व्हिडिओज होते माझे त्याच्यामध्ये मी तुम्हाला काय दाखवलेलं की तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करून दाखवायची किंवा लिहून दाखवायची. पण आता मी कारण मला असं वाटायला लागले की जास्त वेळ जातोय लिहिण्यात वगैरे, त्यामुळे या आत्तापासून मी तुम्हाला एक्सप्लेन करत जाईन. समजा जर कोणाला लिहून प्रॉपर लिहून समजा आन्सर्स वगैरे समजवायचे असतील तर तसं कॉमेंट मध्ये सांगू शकता, नाहीतर मी असंच एक्सप्लेन करत जाईन एक डायग्रॅम किंवा तुम्हाला जे काही हवंय ते. कारण नॉर्मली आता सगळ्यांकडे गाईड असतं, त्याच्यामुळे मी आता पूर्ण लिहून वगैरे नाही दाखवणार. मी फक्त तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त लक्षात राहावं ते की कसा सॉल्व्ह केलाय, कशा प्रकारे सॉल्व्ह केलाय. ओके, चला मग आपण सुरुवात करू. लास्ट चॅप्टर मध्ये आपण काय बघितलेलं की बाबा एरिया ऑफ रेशो ऑफ एरियाज ऑफ टू ट्रायंगलचे, एक मिनिट, रेशो ऑफ एरियाज ऑफ टू ट्रायंगलचं काय बघितलेलं, एरियाज ऑफ टू ट्रायंगल बघितले. त्याच्यामध्ये समजा बेस सेम असेल तर H1/H2 येतं. बेस समजा दोन्ही ट्रायंगलचा सेम असेल तर, आणि हाईट समजा सेम असेल तर A1/A2 चा रेशो काय येतो, हाईट सेम असेल, हाईट सेम H1 इज इक्वल टू H2 असेल तर काय येतं B/B1/B2. ओके, आणि त्याचा आपण ह्या क्वेश्चन मध्ये वापर करणार आहोत. आता बेस ऑफ अ ट्रायंगल इज 9 म्हणजेच, आणि हाईट इज 5. एक ट्रायंगल आहे, समजा दोन ट्रायंगल आहे, एकाचा बेस काय आहे 9 आणि हाईट आहे 5. हे आपण रफ मध्ये काढतो. दुसरा ट्रायंगल आहे त्याचा बेस आहे 10 आणि हाईट आहे 6. ओके, हाईट आहे 6. तर फाइंड द रेशो ऑफ एरियाज ऑफ टू ट्रायंगल. आता एरियाज ऑफ रेशो ऑफ फाइंड द रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल काय येतो, B1 A1/A2 काय येतं B1 इंटू H1 अपॉन B2 इंटू H2. मग काय करायचं, आपल्याला इथं B1 B2 दिलेलं नाहीये ना, मग कन्सिडर करायचं. कन्सिडर एरिया A1 कोणत्या फर्स्ट ट्रायंगलचा झाला. ओके, बेस सुद्धा लिहायचं. B1 इज बेस ऑफ ट्रायंगल 1 आणि H1 इज हाईट ऑफ ट्रायंगल 1 झाली. ओके, आता सेकंड A2 एरिया ऑफ ट्रायंगल 2 किंवा अनदर ट्रायंगल B2 आणि H2. हो की नाही, हे भेटलं आपल्याला. मग आपल्याला आता समजा ते कन्सिडर केलं तर आपल्याला B1 काय भेटतो, B1 भेटतो बेस ऑफ ट्रायंगल 9, H1 भेटतो 5, तसंच B2 काय भेटतं 10 आणि H2 6. म्हणून मग लिहायचं रेशो ऑफ एरियाज ऑफ टू ट्रायंगल्स A1/A2 is equal to B1 into H1 upon B2 into H2 is equal to काय 9 into 5 upon 10 into 6. एवढंच. आणि त्याला मग सॉल्व करायचं. 5 1 जा 5, 5 2 जा 3, 3 2 जा 6, 3 3 जा 9. म्हणजे काय 3 into 2, 2 into 2 4, 3 raised to 3 upon 4. आन्सर येईल 3 upon 4. ओके, हे रेशो आहे. अजून एका मेथडने पण सॉल्व करता येतं. काय करायचं, की समजा डायग्राम्स काढायचे, असे 2 डायग्राम्स काढायचे. हा, त्याच्यामध्ये हाईट दाखवायची. हाईट कशी दाखवतात, वर्टेक्स पासून परपेंडिक्युलर, तशीच वर्टेक्स पासून परपेंडिक्युलर. बेस झाला 9, हाईट झाली 5, बेस झाला 10, हाईट झाली 6. आणि यांना नावं द्यायची A B C P Q R. आणि काय लिहिणार, कन्सिडर ABC triangle in triangle ABC, height HEIT is
हाईट डी झालं ना, ऑफ ट्रायंगल इज किंवा हाईट इज इक्वल टू एडी इज इक्वल टू 5 सेंटीमीटर दिलंय ना, सेंटीमीटर आय गेस 5, बस एवढंच. मग तसं लिहायचं, हे दोन्ही लिहिले, त्याची माहिती लिहिली, माहिती लिहिणं इम्पॉर्टंट आहे जॉमेट्री मध्ये. आणि लास्ट काय लिहायचं, रेशोज ऑफ एरियाज ऑफ टू ट्रायंगल्स इज इक्वल टू एडी इंटू बीसी अपॉन पी एम इंटू क्यू आर इज इक्वल टू त्यांच्या व्हॅल्यूज काढायच्या. ओके, म्हणजे काय 5 इंटू 9 अपॉन 6 इंटू 10. ह्या दोन मेथड्सनी सॉल्व्ह करता येतं. आता ही झाला. आता सेकंड क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन मध्ये काय आहे की ही फिगर आहे, ही आहे जी फिगर आहे त्याच्यामध्ये BC परपेंडिक्युलर टू AB. नीट समजून घ्या. आपल्याला ह्या टॉपिक्स मध्ये मी जॉमेट्री जास्त करून तुम्हाला समजवायला बघेन, कारण मी जर पूर्ण लिहित गेली ना तर तुम्हाला समजावायला वेळ नाही भेटणार, टाइम खूप जाईल, तुमचा टाइम वेस्ट खूप होईल. त्यापेक्षा जर तुम्ही माझ्याकडून समजून घेतला आणि पुढे तुम्ही गाईड मध्ये बघून किंवा स्वतः सुद्धा लिहू शकता. प्रॉब्लेम असतो जो समजणं जास्त इम्पॉर्टंट आहे. ओके, सो हा आहे BC परपेंडिक्युलर टू AB. BC कुठे आहे, BC परपेंडिक्युलर टू AB म्हणजे हा काय झाला, राईट एंगल ट्रायंगल. ABC काय झाला, राईट एंगल ट्रायंगल. नीट बघा, डायग्राम कडे बघा. आणि AD परपेंडिक्युलर टू AB. AD काय आहे, परपेंडिक्युलर टू AB. मग ADB काय झाला, राईट एंगल ट्रायंगल. हे दोन्ही झाले. त्यांची हाईट काय झाली, ADB ची हाईट काय झाली, AD आणि बेस झाला AB. तसंच ABC चा बेस झाला AB आणि हाईट झाली CB, कारण परपेंडिक्युलर आहे वर्टेक्स C मधनं आणि इथं वर्टेक्स D मधनं परपेंडिक्युलर टाकलाय बेसवर. आता BC ची व्हॅल्यू काय दिली, BC ची व्हॅल्यू दिली आहे 4 आणि AD ची व्हॅल्यू दिली आहे 8. देन फाइंड एरिया ऑफ ट्रायंगल ABC. एरिया ऑफ ट्रायंगल ABC टू एरिया ऑफ ट्रायंगल ह्या दोघांचा रेशो आहे. ABC आणि ADB चा रेशो आहे. मग रेशो काय येणार बाबा, मग तुम्ही पहिल्यांदा प्रॉपर्टी लिहिणार. प्रॉपर्टी आपण बघितलेली ना, की काय आहे प्रॉपर्टी. प्रॉपर्टी काय आपण काय बघितलेली, ह्याच्यात काय आधी, ह्या दोन्ही ट्रायंगल्स मध्ये बेस कॉमन आहे ना. मग बेस कॉमन असल्या तर प्रॉपर्टी काय असते, द रेशो ऑफ एरियाज ऑफ टू ट्रायंगल्स विथ इक्वल बेसेस इज इक्वल टू द रेशो ऑफ देअर करस्पॉन्डिंग हाइट्स. मग हे लिहायचं, द रेशो ऑफ एरियाज ऑफ टू ट्रायंगल इज इक्वल टू बेसेस इज इक्वल विथ इक्वल बेसेस इज इक्वल टू द रेशो ऑफ देअर हाइट्स. मग ती प्रॉपर्टी इथे लिहिली. वी नो दॅट डॅश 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 प्रॉपर्टी लिहिली. इन ट्रायंगल ABC हाईट इज इक्वल टू, हाईट काय आहे AD CV इज इक्वल टू किती 4 आणि बेस इज इक्वल टू काय AB. तसंच इन ट्रायंगल ADB हाईट इज इक्वल टू, हाईट इज इक्वल टू काय ते AD आणि बेस काय आहे AB. बेस आर कॉमन होय ना. त्याच्यामुळे काय येणार, एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ADB इज इक्वल टू, हा बेस तर सेम आहे H1 किंवा हाईट CB अपॉन AB. CB काय येतं 4, AB काय येतं, सॉरी CB AD काय येतं 8, AD येतं 8. मग 1/2 रेशो काय येतो 1/2. आता थर्ड क्वेश्चन. आता आपण थर्ड क्वेश्चन बघूया. थर्ड क्वेश्चन मध्ये नीट बघाल तर इन ऍडजॉइंग
फिगर, जवळच्या आता खाली फिगर मध्ये बघा तुम्ही, त्याच्यामध्ये काय आहे की सेगमेंट पीएस, सेगमेंट आरक्यू, सेगमेंट पीएस इज परपेंडिक्युलर टू आरक्यू आणि सेगमेंट क्यूटी आहे तो सेगमेंट पीआर ला काय आहे, परपेंडिक्युलर आहे. आता दोन्ही परपेंडिक्युलर आहेत म्हणजे ह्या झाल्या हाइट्स. आरक्यू इज इक्वल टू काय आहे 6, पीएस इज इक्वल टू 6, पीआर इज इक्वल टू 12. आता तुम्ही नीट बघाल तर ह्या एकाच ट्रायंगल पी क्यू आर, ह्या एकाच ट्रायंगलला दोन हाइट्स दाखवल्यात त्यांनी. एकाच ट्रायंगलला दोन हाइट्स दाखवल्यात. एक आहे वर्टेक्स क्यू मधून आणि एक आहे वर्टेक्स पी मधून. जर वर्टेक्स क्यू मधून समजा परपेंडिक्युलर टाकली तर ती हाइट झाली आणि बेस झाला आरपी, आणि समजा वर्टेक्स पी मधून परपेंडिक्युलर टाकली तर हाइट झाली पीएस आणि बेस झाला आर क्यू झाला बेस. का? कारण ट्रायंगल आपला आहे पी क्यू आर आणि ह्याच्यावर हा कोलिनियर आहे. ही लाईन आर क्यू ही कोलिनियर आहे एस पर्यंत. त्याच्यामुळे आपल्याला दोन हाइट आणि बेसिस भेटतात. दोन्ही ह्याने एरिया आपण काढू शकतो. म्हणजेच इन ट्रायंगल समजा पकडलं आपण, फर्स्ट पकडलं इन कंडिशन वन पकडलं समजा, इन ट्रायंगल कोणता आहे ट्रायंगल, एकच ट्रायंगल आहे आपल्याकडे पी क्यू आर. हाइट H1 इज इक्वल टू समजा पकडली, मी एकदम शॉर्ट मध्ये लिहिते कारण तुमचा वेळ जाऊ नये म्हणून. त्यामुळे तुम्ही पुढे काय करू शकता की पुढे एकदम डिटेल मध्ये लिहिताना एकदम डिटेल मध्ये बुक मध्ये लिहायचं. H1 आपल्याला काय भेटला, हाइट आपल्याला काय भेटली, हाइट समजा आहे H1 इज बेस काय पकडला आपण, समजा पीआर पकडला, पीआर, आणि हाइट इज क्यूटी पकडली. तर एरिया ऑफ ट्रायंगल पी क्यू आर इज इक्वल टू एरिया 1/2 इंटू बेस इंटू हाइट ना. एरिया ऑफ ट्रायंगल काय भेटतो, बेस इंटू हाइट भेटतो. पण 1/2 बेस काय आहे, बेस आहे पी आर आणि हाइट आहे क्यू आर, हो ना. क्यूटी हाइट आहे काय, क्यूटी आहे, इथे चुकलं माझं, इथे क्यूटी आहे. त्याच्यामुळे काय येईल 1/2 पी आर काय आहे, पी आर आहे 12 आणि बेस आहे हाइट आहे क्यूटी, ती आपल्याला काढायची. हा झाला 1. ओके, हाइट आपण काय पकडली, हाइट आपण पकडली पीएस इन ट्रायंगल PQR. हाइट काय आहे समजा पीएस, दुसरी हाइट पकडली वर्टेक्स पीएस पी मधनं हाइट पकडली, अँड बेस काय आहे आर क्यू, बेस आहे आर क्यू. आता ही दुसरी कंडिशन झाली कंडिशन 2 मध्ये. मग त्याच्यामध्ये काय झाला, एरिया ऑफ ट्रायंगल पी क्यू आर इज इक्वल टू 1/2 इंटू बेस इंटू हाइट, होय ना. 1/2 बेस काय आहे आर क्यू इंटू हाइट, पी एस इज इक्वल टू 1/2 इंटू 6 इंटू 6, हो ना. ह्या दोन गोष्टी भेटल्या. आता तुम्ही नीट लक्ष द्या, ह्याच्यामध्ये जो बेस, ह्याच्यामध्ये जी बेस आहे ती काय आहे, एरिया दोन ट्रायंगल्स आहेत ते काय सेम आहेत, पी क्यू आर, आणि हा पण काय आहे पी क्यू आर ना. म्हणजे ट्रायंगल्स काय झाले, बोथ द ट्रायंगल्स आर सेम, ट्रायंगल्स सेम झाले. त्यामुळे त्यांचा एरिया पण काय झाला, सेम झाला. एरिया पण सेम झाला. म्हणून काय येईल, द रेशो ऑफ रेशो ऑफ both areas, area of triangle APQR upon area of triangle PQR is equal to 1/2
वर काय होतं 1/2 इंटू 12 इंटू टी क्यू ना अपॉन 1/2 इंटू 6 इंटू 6. आता डिवाइड करायचं, जे घालवायचं ते घालवायचं. काय होणार PQR कॅन्सल झाला, राहिला 1:1 1:1 राहतं ना. 1/2 गेट कॅन्सल, 6 2 जा 12 म्हणजे आपल्याकडे आन्सर काय येतं, आन्सर येतं 1/2 1/1 इज इक्वल टू 2 इंटू टी क्यू अपॉन 6. ह्याला पण कट करता येईल 1/3. सो हे डिवाइड आहे ते इकडे गेल्यावर काय झालं, मल्टिप्लाय इज इक्वल टू टी क्यू. म्हणजे टी क्यू ची व्हॅल्यू काय येणार, टी क्यू इज इक्वल टू 3. ओके, मी लिहिलंय तसं तुम्हाला बुकमध्ये लिहायचंय, तुम्हाला बुकमध्ये प्रॉपर सॉल्व्ह करायचंय. ओके, सो आजचा आपला हा जो चॅप्टर आहे तो इथेच थांबतोय. मिळूया उद्या, आपण भेटू उद्या. ठीक आहे, थँक्यू, बाय.